नमस्कार, मी प्रीती स्वागत करते तुमचं रुचकर कट्ट्यावर। आज आपण बघणार आहोत सीझनल स्पेशल रेसिपी फणसाची भाजी। तर चला मग जाऊया किचनमध्ये। भाजीसाठी आपण कच्चा फणस घेतलेला आहे आणि त्याच्या अशा कापी करून आपण ते थोडंसं उकडवून घेतलेलं आहे, कारण ह्याला चीक असतो। तर आपण अशा पद्धतीने ते उकडवून घेतलंय। तर आता आपण हे मिक्स करून घेऊया। हे ना उकडवल्यामुळे ना इतकं सॉफ्ट झालेलं आहे ना की तुम्ही हाताने सुद्धा ह्याला स्मॅश करू शकता। आता आपण हे व्यवस्थित सगळं कुस्करून घेतलेले आहे। आता आपण ह्याच्यामध्ये ना इथेच थोडासा ना लाल तिखट आणि लाल तिखट व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे असं केल्याने ना प्रत्येक ठिकाणी हे लाल तिखट लागेल आणि आपण थोडं फोडणीत सुद्धा आपण लाल तिखट टाकणार आहोत। तर मग इथे मी थोडं अर्धा चमचाच लाल तिखट टाकलं। अशा पद्धतीने आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे। आता आपण देऊया फोडणी। फोडणीसाठी आपण घेऊया तेल। फोडणीसाठी आपण घेणार आहोत राई। ती राई तडतडली आहे। आपण आता जिरं घेऊया, थोडा हिंग, लसूण, कढीपत्ता, कांदा, तर कांदा आपला सपक लागू नये ना म्हणून आपण थोडं लाल तिखट इथे वापरणार आहोत। हळद, मीठ, आपला कांदा व्यवस्थित परतला गेलाय। आता आपण फणसाची प्युरी जी मिक्स करून ठेवलेलो ते आपण फोडणीत टाकणार आहोत। आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे जी आहे फणसाची भाजी आपण आधी वाफवल्यामुळे आता हिला जास्त वेळ शिजवायचं नाही आपल्याला, पण ही वाफवून नक्की घ्यायची कारण ह्याला चीक असतो। आणि अगोदर सुद्धा 2-3 पाण्यातून व्यवस्थित धुवून करायचं पोळी त्या। आता आपण एक 5 मिनिटं झाकण मारून याला वाफवूया। आपण बघूया एकदा भाजी व्यवस्थित झालेली आहे। आता आपण कोथिंबीर टाकूया। मिक्स करून घेऊया। आपली भाजी तयार आहे। आपण भाजी सर्व करून घेऊया।
अशा पद्धतीने आपली तयार झाली आहे फणसाची भाजी. तर याच सीझनमध्ये नक्की करून बघा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी पाहत राहा रुचकर कट्टा.